नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कर्नाटकाची स्पेशल डिश म्हणजे अख्खी रोटी कशी बनवायची ते बघणार आहोत. किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कर्नाटकाची स्पेशल डिश म्हणजे अख्खी रोटी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यासाठी मी बघा इथे 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे, एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो घेतलाय, त्याला बारीक चिरून घेतलंय आणि मी थोडासा पालक घेतलाय. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलाय आणि त्यामध्ये मी हे 1 कप तांदळाचं पीठ टाकणार आहे. मी हा मेजरमेंटचाच कप घेतलाय आणि त्याच्याने मी हा 1 कप टाकलाय आणि असं अजून 1 कप टाकणार आहे मी. आणि हा दुसरा कप म्हणजे मी हे 2 कप तांदळाचं पीठ घेतलंय. आता हे बघा त्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. तर बघा त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. त्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. आता मी त्याच्यामध्ये थोडासा पालक टाकणार आहे. ही अख्खीची रोटी बनवणं खूपच सोपं आहे, तर तुम्ही पण ह्याला नक्की एकदा ट्राय करून बघा. आता त्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकते आणि त्यामध्ये मी हे आता आला आणि मिरचीची पेस्ट आहे ती त्यामध्ये मी टाकणार आहे आणि त्यामध्ये मी आता हे चवीनुसार मीठ टाकते. पानं घेतली ती पण अशी थोडीशी चुरून टाकणार आहे त्याला. आता या सर्वाला आपल्याला व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करणार आहे. आता तुम्ही बघू शकता बघा माझं हे व्यवस्थित पीठ इथे मळून झालं आहे. तुम्हाला पण त्याला असंच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मी एकदम त्याला घट्ट नाही ठेवलं आहे, थोडं सॉफ्टच केलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. असं आता मी याला व्यवस्थित मळून 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. घेतलं आहे आणि त्यावरती मी हा एक ओला कपडा ठेवला आहे, कारण की आपल्याला ही भाकरी कपड्यावरती थापायची आहे म्हणून. गोल पेढा घेतला आहे करून. वाटीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, की आपल्याला पाणी लावून त्याची पेढ्याची भाकरी बनवून घ्यायची. तर आता हे बघा त्याला मी असं बोटाने थोडं थोडं तापून घेते चारी बाजूनी. आपल्याला कपड्याला पण जरा पाणी लावून घ्यायचं आहे. आता हे बघा मी एक तवा घेतला आणि त्या तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते. आता ही बघा इथे आपली भाकरी तयार आहे आणि त्याला मी आता हळूच उचलणार आहे. हे बघा आता हळूच त्याला मी तव्यावरती ठेवली आहे. ते बघा त्याला मी पूर्णपणे तेल लावून घेते आणि त्याचप्रमाणे मी हा दुसरा पण पेढा घेतला. तर बघा त्या कपड्याने परत पाणी लावून घेणार आहे. तसंच आपल्याला भाकरी परत बनवून घ्यायची आहे आणि पाणी लावूनच आपल्याला ही भाकरी बनवून घ्यायची आहे. तर आता हे बघा ही तव्यावरती आपण जी भाकरी टाकली तिला मी जरा परतून घेते. ही भाकरी शेजवान चटणीबरोबर वगैरे खूपच खायला छान लागते. पालक कोथिंबीर ही आपल्या तब्येतीसाठी खूप चांगली असते, पौष्टिक असते. लहान मुलांना टिफिनला द्यायला वगैरे ही भाकरी खूपच चांगली आहे. आपल्याला त्याला व्यवस्थित दाबून भाजून घ्यायची आहे. मी या बाजूने पण थोडंसं तेल लावून घेणार आहे. मला अगर इथे तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकता आणि टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही नाही टाका तरी चालेल. ही भाकरी आपली तयार आहे. बघा त्याला मी आता एखादी टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि दुसरी भाकरी पण मी त्याचप्रमाणे टाकणार आहे तव्यावर. ही बघा मी दुसरी पण तशीच भाकरी तव्यावर ठेवली आहे. तुम्हाला ही भाकरी कपड्यावरच बनवायची, त्याला पाणी लाव. आता मी ह्याला वरून थोडं तेल लावून घेणार आहे. त्याला मी आता परतून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या भाकरीचा कलर खूपच छान आलाय. तर ही बघा इथे ही पण आपली भाकरी तयार आहे. आपण मी बघा टिश्यू पेपरवरती काढून घेते. तसंच मी आता या सर्व भाकरी करून घेणार आहे.